नमस्कार. कलरफुल लाईफ विथ HD आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 4-2-2 डॉटची खूप सुंदर अप्रतिम रांगोळी. 4 डॉट मारून घ्यायचे आहेत 2 लाईनमध्ये, आडव्या लाईनमध्ये, आणि बाजूचा एक एक सोडून 2 डॉट टाकायचा आणि याप्रमाणे लाईन मारून घ्यायची आहे. रांगोळी खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करावं. जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करावं. समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी असेच नवीन नवीन व्हिडिओ दररोज टाकत असते त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.